सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सातत्याने 3 वेळा मी सातत्याने निवडून आलो. 2021 मध्ये दुर्दैवाने जिल्हा बँकेमध्ये माझा पराभव झाला. जरी अशा टीका कधी मी राणे कुटुंबांना केल्या नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी वापर करून घेतला नाही असं तुमच्या कार्यकर्त्यांचं देखील म्हणणं आहे. सत्य आहे का, काय वाटतं? निश्चित त्यांनी 6 वर्षामध्ये जो वापरूचा उपयोग करून जो घेतला पाहिजे होता तो त्या पद्धतीने झाला नाही आहे. बाळासाहेब खरं तर आपल्या या प्रवेशामुळे एका बाजूला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला हा फार मोठा धक्का समजला जातोय. नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या मुलूक मैदान या विशेष कार्यक्रमात स्वागत करतोय. खरं तर निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा राणेंनी धनका दिलाय. कारण की उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं नेतृत्व अर्थात ग्राउंड लेवलचं नेतृत्व सतीश सावंत आज भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा एकदा डेरे दाखल झालेत. आपल्या सोबतीनं स्वतः सावंत साहेब आहे. सावंत साहेब, खरं तर या मुलूक मैदानामध्ये कोकणशाहीचं मी आपलं स्वागत करतो. नमस्कार. सहकार क्षेत्रातलं फार मोठं नाव म्हणून अर्थात आपल्याकडे पाहिलं जातं. त्याचप्रमाणे अगदी रस्त्यावरती काम करणारा कार्यकर्ता म्हणून आपली ओळख आहे. आजच्या घडीला आपण भारतीय जनता पार्टीमध्ये राणेंच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा प्रवेश करत आहे. काय नेमक्या भावना आहेत? 1995 पासून सन्माननीय राणे साहेबांसोबतच मी काम करत होतो. 1997 मध्ये त्यांनी मला जिल्हा परिषद नाटळ मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यावेळी काँग्रेसचा तो बालेकिल्ला होता. शिवसेनेमध्ये बंडखोरी झाल्यामुळे माझा निसटता पराभव झाला आणि त्या भागातनी 2002 मध्ये ज्या काही काँग्रेसच्या ग्रामपंचायती होत्या त्या शिवसेनेमध्ये आणण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि 2002 मध्ये आमचा असलेला भिरवडे गाव, जो आमचा जन्मगाव आहे, हा हरकुळ मतदारसंघाला जोडला गेल्यामुळे मी नाटळ मतदारसंघाची दावेदारी सोडून हरकुळ बुद्रुक मतदारसंघामध्ये मी उभा राहिलो. आणि त्यावेळी सुद्धा जवळजवळ 2500च्या मताधिक्याने मी निवडून आलो. त्यानंतर 2007 मध्ये सुद्धा माझ्या नशिबाने आणि जनतेच्या नशिबाने तो मतदारसंघ ओपन राहिला. आणि मला वाटतं 2012 मध्ये सुद्धा पुन्हा माझ्या नशिबाने साथ देऊन सातत्याने तो मतदारसंघ ओपन राहिला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सातत्याने 3 वेळा सर्वसाधारण आरक्षण पडणारा हरकुळ बुद्रुक मतदारसंघ आणि त्या मतदारसंघातून चढत्या क्रमांच्या मताने मी सातत्याने निवडून आलो. आणि जिल्हा परिषदेमध्ये हरकुळ बुद्रुकचं नाव मी त्या ठिकाणी मतदारांचं नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचवेळी 1997 मध्ये सुद्धा सहकार क्षेत्राची निवडणूक होती. कणकवली खरेदी विक्री संघाची निवडणूक झाली. त्यावेळी सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव यांचं प्रस्थ हे कोकणामध्ये होतं. आणि त्यावेळी त्यांच्या विरुद्ध मी पॅनल खरेदी विक्री संघाचं उभं केलं. आणि त्यावेळी मला वाटतं शिवरामभाऊंच्या 14 जागा निवडून आल्या आणि एकमेव जागा जी असेल निवडून आली ती कणकवली संघामध्ये मी स्वतः सतीश सावंत म्हणून निवडून आलो. मला आजही स्वर्गीय शिवरामभाऊ जाधवांचं त्यावेळेचं वाक्य आठवत आहे, अरे हा एक आलाय तो उद्या 5 वर्षांनी आपली सत्ता पूर्णपणे उलटवणार आहे, तुम्ही त्याला हलक्यामध्ये घेऊ नका. आणि निश्चितच 2002 मध्ये कणकवली खरेदी विक्री संघामध्ये शिवरामभाऊंसहित त्यांच्या 15ही जागांवरती त्यांचा पराभव झाला आणि 15ही जागा कणकवली संघामध्ये निवडून आल्या. आणि मला वाटतं 2017 पर्यंत मी कणकवली संघाला काम केलं, ऊर्जित अवस्था आणण्याचा प्रयत्न केला. 2007 मध्ये ज्यावेळी जिल्हा बँकेची निवडणूक लागली डिसेंबर 2007ला, त्यावेळी सुद्धा शिवरामभाऊ जाधव यांच्या पॅनलच्या विरुद्ध आम्ही आमचं पॅनल उभं केलं आणि 19 पैकी आमच्या त्या ठिकाणी 10 जागा निवडून आल्या. आणि त्यावेळी सुद्धा कणकवली शेती संस्थेमधनं मी निवडून आलो. 2015 मध्ये कणकवली शेती संस्थामधनं माझी बिनविरोध निवड झाली. आणि मला वाटतं सातत्याने 8 वर्ष जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. या संधीमध्ये ह्या असलेल्या जिल्ह्यातील 227 सहकारी संस्था या ऊर्जितावस्थेत आणण्याचा प्रयत्न केला. दूध संस्था असेल, महिला संस्था असतील, मजूर संस्था असतील, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलं. 2021 मध्ये दुर्दैवाने जिल्हा बँकेमध्ये माझा पराभव झाला. पण पराभव झाल्यानंतर सुद्धा मी काही सहकार क्षेत्रातली असलेली माझी काम त्या ठिकाणी मी चालू ठेवलं. आणि सहकार क्षेत्र हे माझं आवडतं क्षेत्र होतं. आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा ज्या काही योजना, मला वाटतं मी 2003 ते 2005 मध्ये मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो. मला वाटतं त्यावेळी 17 ते 18 योजना, मला वाटतं आजही जिल्हा परिषदेचं प्रोसिडिंग म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, ज्या योजना शेतकऱ्यांसाठी
पंप असेल, गाई म्हशी खरेदी असेल, वेगवेगळ्या योजना म्हणजे त्यांना असलेली ग्रास कटर कोणत्याही शेती जी उपकरणं आहेत ती पुरवणं, या सर्व योजना 17 योजना त्या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदेमध्ये चालू केल्या. महाराष्ट्र सरकारनेही त्याची दखल घेतली. आजही त्या योजना महाराष्ट्र सरकारच्या चालू आहेत. जिल्हा परिषदेचं उत्पन्न वाढावं म्हणून त्यावेळीची जी कमिटी होती त्या कमिटीचा अहवाल माझ्या अध्यक्षतेखाली शिवना दिला गेला आणि उत्पन्न वाढीचं सुद्धा जिल्हा परिषदेचं धोरण निश्चित केलं. विशेषतः जिल्हा परिषदेमध्ये मी काम करत असतेवेळी स्थायी समिती असेल, सर्वसाधारण असेल, शेवटी अंतिम सतीश सावंत यांचा शब्द त्या ठिकाणी चालत होता, काम होत होतं आणि माझ्या मतदारसंघात जास्तीत जास्त निधी त्यावेळी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणण्याचं काम मी केलं. 2019 मध्ये समज गैरसमजातून असेल, 19 मध्ये मी वेगळी वाट पत्करली, त्या ह्याच्यामध्ये निश्चित मला त्या ठिकाणी धोका झाला असेल. आणि आज जो मी काही निर्णय घेतो आहे, कारण शेवटी जनमत जे आहे, कारण जनमत जनतेचं जनमत जनादेश जो आहे तो सातत्याने बदलत असतो आणि आम्ही राजकीय पुढारी म्हणून जनादेशाचा विचार करून निर्णय घेण्याची गरज आहे. आज माझ्याकडे जे काही लोक येतात, एखाद्या कुठच्याही कामासाठी येतात, त्यावेळी जर सत्ता नसेल तर मी त्या ठिकाणी ते काम करू शकत नाही. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेचं काम जर करायचं असेल तर सत्तेची आवश्यकता आहे. आज या ठिकाणी नितेशजी राणे यांनी या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद जवळजवळ 8 जिल्हा परिषद बिनविरोध झालेले आहेत, पंचायत समिती काही बिनविरोध झालेल्या आहेत. ह्याचा विचार जर केला, जर आज या ठिकाणी कार्यकर्ते आणि जनादेश आज भारतीय जनता पक्षाच्या बाजूने असेल तर प्रवाहाच्या विरुद्ध आम्ही जनादेशाचा अनादर किती दिवस करणार, या सद्विवेक बुद्धीला स्मरून आज मी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मी जिल्हा परिषदेचे फॉर्म भरून झाल्यानंतर हा निर्णय घेतलाय. मला काहीतरी तिथे मिळेल, मला काहीतरी वैयक्तिक पाहिजे, हा हेतू माझा नाही आहे. माझी असलेली सहकाराची चळवळ, सहकारी संस्था, या ठिकाणी सहकाराच्या माध्यमातून दुग्ध शेतकरी असतील, कुक्कुटपालन करणाऱ्या महिला असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात सहकाराच्या माध्यमातून आम्ही रोजगार देऊ शकतो. आता रस्ते आणि लाईट आणि हे तुमचं असलेले हे प्रश्न आता जनतेच्या आपोआप सुटत जात आहे. ह्याच्यामध्ये काय मोठं काम करण्याची गरज नाहीये. आता खऱ्या अर्थाने काम करण्याची गरज जी आहे ही शैक्षणिक क्षेत्रात काम करण्याची गरज आहे, सहकारात काम करण्याची गरज आहे आणि रोजगारामध्ये काम करण्याची गरज आहे. की एखाद्या या ठिकाणी व्यवसाय येईल का, एखादी सहकारी संस्था करून रोजगार मिळेल का, एखाद्या शैक्षणिक क्षेत्रात जे शिक्षण ह्या जिल्ह्यामध्ये सर्व क्षेत्रात चांगलं शिक्षण ह्या जिल्ह्यात मिळेल. भविष्यात ज्या काही नोकऱ्या उपलब्ध आहेत, उपलब्ध नोकऱ्याप्रमाणे जर ह्या ठिकाणी शिक्षण दिलं गेलं आणि त्याला जर आम्ही राजकारणाची जोड दिली तर मी सांगतो या शासकीय योजना राबवून आज मुलींना मोफत शिक्षण आहे. मुलींना मोफत शिक्षण आज आम्ही ह्या जनतेपर्यंत ही योजना सरकारची जी आहे सर्वसामान्य मुलींपर्यंत पोहोचवली तर मला वाटतं गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलींना आज मोफत शिक्षण मिळेल, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळतील. आज जी काही तरुण मुलं 11वी 12वी नंतर आज साचेबंद जे शिक्षण घेत आहेत, यामध्ये जे आज जिल्ह्यातील जे ITI आहेत त्या ITI ला सुद्धा ऊर्जितावस्था आणणं आणि याच्यासाठी सत्तेची गरज आहे. आज या जिल्ह्यामध्ये जो इथला तरुण जो मुंबईला जातो आहे तो जर थांबायचा असेल तर इथली शेती दुपिकीक झाली पाहिजे आणि दुपिकीक होण्यासाठी इथे छोटी धरणं झाली पाहिजे. आज मला वाटतं 60 ते 65 धरणं ह्या जिल्ह्यात आहे. याच्यामध्ये जर नितेशजी राणेंनी सहकार्य केलं आणि ही धरणं जर येणाऱ्या 3 वर्षात पुरी झाली तर मी सांगतो येणाऱ्या 3 वर्षानंतर ह्या जिल्ह्यातील तरुण मुंबईला जाणार नाहीये, दुपिकीक होईल, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल आणि निश्चित त्यांच्या घरामध्ये पैसा जाईल. आणि म्हणून रस्ते, लाईट ह्या पलीकडे जाऊन आर्थिक विकास लोकांचा होणं ही काळाची गरज आहे आणि ती काळाची गरज पालकमंत्री नितेशजी राणे असतील आणि आमचं या ठिकाणी जे सन्माननीय राणे साहेबांचं नेतृत्व आहे, सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी 22 वर्ष काम केलं. 22 वर्षामध्ये त्यांच्यासोबत मी सावलीसारखा होतो. काही समज गैरसमजातून जरी दूर गेलो असेल तरी आज मला राणे कुटुंबियासोबत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मला एकत्र येण्याची संधी त्या ठिकाणी मिळते आणि या संधीचं सोनं मी जनतेसाठी करेन. मला या ठिकाणी माझा सावंत साहेब, खरं तर मी तुम्हाला मध्येच ब्रेक करून मुद्दा म्हणून तो प्रश्न विचारतोय, कारण की पहिल्या प्रश्नाचं
आपण जे काही सविस्तर आणि अभ्यासपूर्ण उत्तर दिलंय यावरून या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात सतीश सावंत नावाचा नेमका दबदबा काय हे अधोरेखित झालंय. शेती असेल, सहकार असेल आणि इतर विकास म्हणजे अगदी शैक्षणिक विकासाच्या देखील गोष्टी असतील ह्या आपण अधोरेखित केला. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये म्हणजे आताची उभाटा शिवसेना आणि देवाची शिवसेना या शिवसेनेमध्ये 6 वर्ष आपण होता. परंतु या सर्व अभ्यासाचा या सर्व जे काही आपण विश्लेषण केलं त्या सर्व गोष्टीचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी वापर करून घेतला नाही असं तुमच्या कार्यकर्त्यांचं देखील म्हणणं आहे. सत्य आहे का, काय वाटतं? निश्चित त्यांनी या 6 वर्षामध्ये जो वापर किंवा उपयोग करून जो घेतला पाहिजे होता तो त्या पद्धतीने झाला नाहीये. आणि त्याच्यामुळे मला अपेक्षित जे काम आहे हे अपेक्षित काम सहकार क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात करता आलं नाही. पण मला 6 वर्षामध्ये त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारे सन्मानाची वागणूक मिळाली. आज जरी मी उभाटा सोडत असेल तरी त्यांच्यावरती कोणतीही टीका टिप्पणी न करता मला आज या 6 वर्षामध्ये मी किती माझं शिक्षण झालंय ह्याही पलीकडे जाऊन मला 6 वर्षात जे काही अनुभव मिळाले आहेत हे माझ्या शैक्षणिक पात्रतेपेक्षा हे अनुभव महत्वाचे आहेत. आणि या अनुभवाच्या जोरावरती मी निश्चित सांगतो सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी मी काम करेन. कोणाशीही माझे त्या ठिकाणी हेवेदावे राहणार नाही, वादिवाद राहणार नाही आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या पक्षाचं सुद्धा केंद्र सरकार राज्य सरकारमध्ये जे त्यांचं नेतृत्व आहे आणि या जिल्ह्यामध्ये जे सन्माननीय नितेजी राणे नारायण राणेंचं जे नेतृत्व आहे या नेतृत्वाखाली सर्व घटकांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि निश्चित मला माझ्या ज्या काही कल्पना आहे माझी जी कल्पकता आहे या कल्पकतेला या सत्तेच्या माध्यमातून संधी मिळेल आणि प्रत्यक्ष असलेल्या माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या मतदारांना त्याचा फायदा होईल. आणि आज जो जनादेश आहे हा भारतीय जनता पक्षाच्या बाजूने आहे, सन्माननीय राणे कुटुंबियांच्या बाजूने आहे. आणि म्हणून त्याचा अनादर न करता त्याचा आदर राखून आज मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतोय. निश्चित प्रवेश केल्यानंतर राणे कुटुंबियाकडनं निश्चित माझा मान सन्मान होईल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि निश्चित माझ्या राजकीय कारकिर्दीला पुन्हा एकदा मी नव्या जनादेशाप्रमाणे मी सुरुवात करतोय. त्याला निश्चित जनता मला साथ देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सावंत साहेब, खरं तर अगदी मुलाखतीच्या शेवटाकडे आहे मी, पण महत्वाचे 2 प्रश्न या मुलुक मैदानमध्ये विचारणं सुद्धा पत्रकार म्हणून तितकंच महत्वाचं वाटतं. मागील 6 वर्ष आपण ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होता त्यावेळी काही ना काही राजकीय वळणं येत गेली आणि त्यातून आपण आताचे पालकमंत्री नितेश राणे असतील, खासदार नारायण राणे साहेब असतील यांच्यावरती कुठं ना कुठंतरी टीका करण्याचा आरोप करण्याची वेळ त्यावेळी आपल्यावरती आली. अर्थात आपण त्या पक्षात होता त्यामुळे कदाचित त्यावेळची आपली भूमिका योग्य असेल. पण आता पुढे जात असताना ह्या झालेल्या सर्व टीकांकडे आपल्या वक्तव्यांकडे आपण नेमकं कसं पाहताय आणि ही सर्व विसरून कशा पद्धतीने पुढे जाणार? मला वाटतं मी ज्या काही टीका केल्या असतील त्या मला वाटतं जरी अशा टीका कधी मी राणे कुटुंबियांजवळ केल्या नाही, कधी त्यांच्या ज्या काही संस्था आहेत किंवा त्यांच्या ज्या गोष्टी आहेत कधी त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला नाही. जी काही टीका होती ती राजकीय असेल, पण मला वाटतं जी काही राजकीय जरी टीका असतात त्या पद्धतीने कधी माझी वक्तव्य तुम्ही तपासून पाहिली तर कधीही तशी नसेल. जी काही राजकीय निवडणुकीपुरती असेल, मला वाटतं 2019च्या निवडणुकीमध्ये त्या 20 दिवसामध्ये कदाचित काही राजकीय टीका ज्या निवडणुकीसाठी कराव्या लागतात त्या केल्या असतील. पण ह्याचा अर्थ त्यांच्याशी असलेला जो काही स्नेह होता हा जरी मी वेगळ्या राजकीय पक्षात असलो तरी तो स्नेह त्या ठिकाणी निश्चित होता. त्यामुळे त्या टीका ज्या असतील काही त्या राजकीय टीका होत्या, कदाचित त्या टीका तेही विसरतील. मी ते आज विसरून गेलेलं आहे. म्हणून त्या टीकेचं कधी जनता त्याचं भांडवल करणार नाहीये. आता ज्या काही गोष्टी होतील त्या चांगल्या पद्धतीने होईल. कारण शेवटी राजकीय टीका करून आज आपल्याला जनतेचं भलं करता येणार नाहीये. आपल्याला शेवटी लोकांसाठी चांगल्या पद्धतीने सकारात्मक जर भूमिका घेतली तरच जनतेचा विकास होईल, लोकांना बरं वाटेल. आणि अशी जर टीका आपण केली तर कदाचित काही लोकांची जे असंतुष्ट लोक आहेत त्यांची करमणूक होईल आणि या करमणुकीतून जनतेचा विकास होणार नाहीये. आणि म्हणून भविष्यात जरी आज या ठिकाणी उभाटामधनं इकडे मी प्रवेश जरी भाजपमध्ये करत असेल तरी त्यांच्याही पक्षावर टीका करणं कोणाला बरं वाटावं म्हणून मी कधीही वागलेलो नाही, याच्यापुढे वागणार नाही. आज जनतेचं भलं होईल अशाच पद्धतीने मी वागलो आहे, भविष्यात असाच वागेल. आणि तो वागून लोकांचं या ठिकाणी जनादेशाच्या आधारे मी त्यांचं कल्याण करण्याचा प्रयत्न करेन. सावंत साहेब, खरं तर या राजकीय वनवासातून 6 वर्षाच्या आपण बाहेर पडलात अशा आपल्या कार्यकर्त्यांची देखील ती भावना आहे. पुन्हा एकदा सतीश सावंत आम्हाला जिल्हा बँकेमध्ये पाहायला भेटतील का? नाही, तो शेवटी भारतीय जनता पक्षाचा प्रश्न आहे. मला जरी काय वाटत असेल तरी
मी एकदा प्रवेश केल्यानंतर भारतीय जनता पक्षाला नेतृत्वाला जे जे वाटेल त्या ठिकाणी जे संधी देतील त्या ठिकाणी आपण काम करू. एखाद्या ठिकाणी संधी जरी दिली नाही तरी आपल्यामध्ये जी काही कल्पकता आहे, आमचा जो काही अभ्यास आहे, त्या अभ्यासाच्या आधारे शेवटी इथे जनतेचे प्रश्न सोडवणे हा मूळ माझा उद्देश आहे. त्याच्यामुळे पद येतील आणि जातील. आजही माझ्याजवळ सहकारातलं कोणतेही पद नसते वेळी, फक्त राजकीय पद असते वेळी सुद्धा आजही लोक माझ्याजवळ येत होते. आजही माझी प्रशासनामध्ये जिल्हा परिषदेचे जे काही अधिकारी होते, मी आज अभिमानाने सांगेन, एखादं काम जिल्हा परिषदेच्या शिवला सांगितलं, कुठच्या हॉस्पिटलला जरी फोन केला तरी माझी कामं त्या ठिकाणी होत होती. पण निश्चित ही कामं होण्याची जी काही प्रक्रिया होती त्याची गती कमी होती. आताही या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, राणे कुटुंबियांचं नेतृत्व, यामुळे ती गती निश्चित वाढेल. कारण मी कधी प्रशासनाला सकारात्मक भूमिकेतून वागलो, कधी प्रशासनाला माझे अधिकार वापरून मी त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा कधी अवमान केला नाही. आणि त्याचा फायदा मला ह्या 6 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झाला. आणि भविष्यात आजही माझा निर्णय या 3-4 दिवसात भारतीय जनता पक्षात होतोय म्हटल्यानंतर मला बऱ्याचशा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं, साहेब बरं झालं तुम्ही सत्तेमध्ये येताय, आम्हाला आता तुमच्या सोबत तुमचे प्रश्न सोडवायला आम्हाला आनंद होईल आणि आम्ही तुम्हाला निश्चित सत्तेच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही सहकार्य करू. अशा प्रकारचं बऱ्याचशा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि निश्चित त्याचा तुम्हाला या ठिकाणी येणाऱ्या काही दिवसात परिणाम दिसतील. अगदी शेवटचा प्रश्न आहे सावंतसाहेब या मुलुक मैदान मधला. खरं तर आज आपला प्रवेश आहे आणि आपल्या प्रवेशाच्या वेळी जमलेले लोक कार्यकर्ते पाहिलं तर सतीश सावंत नावाचं वलय काय आहे आणि त्या कार्यकर्तृत्वाचं वलय काय हे सुद्धा आम्हा माध्यमांच्या समोर आलंय. सावंत साहेब, निवडणुकांचं तर आता धामधूम सुरू आहे. अवघ्या 2-4 दिवसामध्ये म्हणजे 7 तारीखला मतदान आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं. सतीश सावंत नावाचा एक्का पुन्हा एकदा या कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या निवडणुकाच्या दरम्यान चाललेलं चित्र पाहायला भेटेल का? चांगलं चित्र तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये आज चित्र तर निश्चित चांगलं आहे. याच्यामध्ये मला वाटतं मतांची टक्केवारी वाढेल. चांगल्या मताने जे काय आहेत ते उमेदवार येतील. मला मानणारे जे जिल्ह्यामध्ये माझे कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, आज जी उपस्थिती आहे फक्त हरकुळ बुद्रुक एका झेडपी मधली आहे, ही तालुक्यातली पण नाही आहे, एका झेडपी मधली आहे. आज हा प्रवेश झाल्यानंतर जे जे लोक कणकवली, देवगड, वैभववाडी असतील, कुडाळ, मालवण, सावंतवाडी असतील, आजही माझे सहकारातले कार्यकर्ते आहेत, इतर म्हणजे पक्षामध्ये सुद्धा राजकीय क्षेत्रात आहे, या कार्यकर्त्यांचे मला फोन येत आहेत. या निवडणुकीमध्ये ही निवडणूक झाल्यानंतर त्या जिल्ह्यातल्या लोकांची सुद्धा इच्छा आहे की आम्हाला सुद्धा सत्तेच्या प्रवाहात तुम्ही सामावून घ्या. मी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांच्यासोबत चर्चा करेन आणि त्यांना सुद्धा या सत्तेच्या प्रवाहात सामील करून घेण्याचा मी प्रयत्न करून पुन्हा एकदा जे काही लोक आहेत त्यांनाही मी न्याय देण्याचा प्रयत्न करेन. सावंतसाहेब, खरं तर आपल्या या प्रवेशामुळे एका बाजूला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला हा फार मोठा दणका समजला जातोय आणि भारतीय जनता पार्टीची मात्र ताकद सतीश सावंत यांच्या एंट्रीमुळे, प्रवेशामुळे पुन्हा एकदा वाढलेलं चित्र या सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित अर्थात कणकवली सहित संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहायला भेटेल. सावंतसाहेब, आपल्या पुढील वाटचालीला आमच्या कोकणशाहीकडनं अगदी आबळभर शुभेच्छा देतो. अगदी या सगळ्या आपल्या बिझी शेड्यूल मधनं सुद्धा आपण पूर्ण वेळ या मुलुक मैदानमध्ये सहभागी झालात त्याबद्दलही धन्यवाद देतो. धन्यवाद. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद.